तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. मागच्या भागामध्ये आपण पाहिले होते की कशा प्रकारे आरती हिला हाडळीचा अनुभव आला होता. कशा प्रकारे कॉलनीमधल्या एका व्यक्तीला हे लटकलेले भूत दिसले होते. आणि हो, सुरेश याच्या छातीवर अक्षरशः ती बाई बसली होती. पण हे नक्की कोण होते आणि याचा त्या कॉलनीशी काय संबंध? तर चला याचे उत्तर शोधूया. पण त्याआधी चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर आणि कमेंटवर कळवा. इकडे हळूहळू करून सुरेशला देखील अनुभव आला होता. म्हणूनच सुरेशने दुसऱ्या दिवशी मीटिंग घेतली आणि सगळ्यांना सांगितले की झालेला प्रकार. काही कॉलनीमधले लोक तर हसू लागले आणि काही जण अक्षरशः सुरेशच्या हो मध्ये हो मिळू लागले. इथे लहान मुलांनीही सांगितले की आम्हालाही असेच काही अनुभव आले होते. त्यात कॉलनीमधला व्यक्ती ज्याने ते लटकलेले मुंडके पाहिले होते त्यांनी अक्षरशः रडत सगळा प्रकार सांगितला. पण आता काही जण सुरेशलाच बोलू लागले, काय हो, तुम्हीच आम्हाला बोलायचे ना की भूतांवर विश्वास ठेवू नका, इथे बाहेरचे प्रोजेक्ट्स येणार नाहीत, आणि आता तुम्ही काय करतायत? सुरेशने सांगितले, अहो माझ्यावर विश्वास ठेवा, इथे खरंच काहीतरी आहे, हे मुलं हे नाही खोटं बोलत आहेत. सगळ्यांनी सुरेशवर जाळ काढला आणि सगळे हे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे अक्षरशः सगळे आपल्याच घरी होते. पण ही रविवारची सकाळ ही त्यांच्या जीवावर जाणार होती. कारण की अचानक उन्हाळ्याच्या त्या दिवसामध्ये देखील बाहेरचे वातावरण हे अक्षरशः काळे पडू लागले होते. असे वाटत होते की मोठा पाऊस येणार आहे. सगळ्यांनी आपले दार आणि खिडकी बंद करायला चालू केले. पण अचानकपणे फार विचित्र आणि मोठ्या पराने तिकडे पाऊस हा सुरू झाला. तो इतका मोठा होता की असे वाटत होते की क्षणभरातच ही कॉलनी वाहून जाईल. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. सगळ्यांनी आपले दार आणि खिडक्या बंद केले असताना सगळ्यांनाच आपल्या त्या खिडक्यांमधनं ती पुतळ्या असलेली ती बाई ही यांच्याकडेच पाहत आहे असे दिसू लागले होते. हे पाहता सगळेच घाबरू लागले. कोणाच्या अंगावर शहाऱ्या आल्या तर कुठले लहान मुलं हे खाटाखाली जाऊन लपले. पालकांनी आपल्या खिडक्या बंद केल्या आणि ते देखील कसेबसे लपायला यशस्वी झाले. पण इकडे आता कोणीतरी दार ठोठवू लागले होते आणि किळसवाण्या आवाजात जणू तो दरवाजा खोल असे त्याला सांगत होते. इथे सगळेच हुशार होते. सगळ्यांनाच माहित होते की दरवाजा एकदा खोलला तर त्यांच्यावर काय होणार आहे. अक्षरशः 2 ते 3 तास हा मृत्यूवर खेळ यांचा चालूच होता. आणि त्याच वेळेला शांत झाला तो भयभीत खेळ. सगळ्यांनी आपल्या दरवाजे उघडून पाहिले तर समोरचे ते दृश्य पाहताच अक्षरशः कॉलनीमध्ये किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. कारण की कोण पाहत होते की त्यांच्याच घराबाहेर कुणाचे हात पडले होते तर कुणाचे मुंडके. सगळे कॉलनीमध्ये जमले आणि सगळ्यांनी मिळून तिकडच्या स्थानिक पोलिसांना बोलवले. पोलीसही आले आणि सगळे कॉलनीमधले लोक त्या मुंडींकडे आणि त्या रक्ताकडे दाखवू लागले. पण पोलीसही चाट पडले. कारण की पोलीस बोलले, काय वेडे प्रकार लावलाय हा, कुठे येते मुंडकं, कुठे येते रक्त, आणि तुम्ही बोलतायत मोठा पाऊस आला, कुठे पाऊस, सगळं तर सामान्यसारखंच आहे. कॉलनीतल्या लोकांनी क्षणभरातच नजर आजूबाजूला टाकली आणि ते दृश्य पाहताच ते देखील आश्चर्य झाले. कारण की ते पाहत होते की कॉलनीमध्ये जणू काही झालेच नव्हते असे वातावरण तिकडे होते. सगळ्यांनी एकटक नजर त्या बाईच्या त्या पुतळ्याकडे टाकली आणि ती देखील तशीच एकटक शांत होती.
हा सगळा काय प्रकार आहे कोणाला समजत नव्हते. त्यात पोलिसांनी यांना चेतावणी दिली, यापुढे असं कराल तर सगळ्या कॉलनीवाल्यांना घेऊन जाऊ आणि बसा सडत जेलमध्ये. पण त्या रात्री बसून चित्र विचित्र कॉलनीमधल्या लोकांना भास येऊ लागले. कोणाला भास होऊ लागले की ते पळत आहेत आणि त्यांच्याच मागे किमान 100 लोक तसेच मशाली घेऊन धावत आहेत. कोणाला भास होते की ते तसेच कॉलनीमध्ये चालत आहेत. पण जो प्रकार विजयभर घडणार होता त्यानंतरच जणू सगळ्यांना जाग येणार होती. विजय हा रात्रीचा तसाच चालत होता, तेही आपल्या घरात. पण झोपेत असल्यामुळे सहज त्याचा पाय घसरला आणि तो पडू लागला. पण पडताना त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की तो अजून जमिनीला टेकत नाहीये. त्याने त्याचे डोळे उघडून पाहिले तर समोरचे दृश्य पाहताच तो किंचाळू लागला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. कारण की तो पाहत होता की तो एका विहिरीत तर पडत होता, पण ती विहीर फार मोठी होती. कोणत्याही क्षणी तो पडून त्याचा मृत्यू होईल याची त्याला खात्रीच होती. आणि तसेच झाले. तो जमिनीला आपटला आणि तो जोरजोरात किंचाळू लागला, लागलं मला. पण तो उठून पाहतोय तर त्याला साधा खरसाटलंही नव्हतं. हा सगळा काय प्रकार आहे हा त्याचा विचार करू लागला आणि तो वरती विहिरीकडे पाहू लागला. त्याला जणू आता इथून सुटण्याची अपेक्षा नव्हतीच. तो तसाच रडू लागला. पण त्यांनी पाहिले की विहिरीच्या त्या वरतून कोणीतरी याला पाहतोय. स्पष्टपणे पाहिले तर ही तीच बाई होती जिचा तो पुतळा होता. ती एक क्रूर हास्य देऊ लागली आणि ती हळूहळू करून विहिरीच्या आत ही येऊ लागली. पण ती इतक्या वेगाने होती की ती कोणत्याही क्षणी याच्यापर्यंत पोहोचेल आणि याचा गळा घोटेल. विजय जोरजोरात किंचाळू लागला आणि त्याला त्याच वेळेला त्याच्या आईने उठवले. झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्याच्या आईने आरडाओरडा करून त्याच रात्री सगळ्यांना बोलवले. पण त्या कॉलनीमध्ये असलेली मनीषा, हिला तंत्रविद्या यामध्ये बरेच काही माहिती होती आणि तिने सांगितले, नक्कीच हा वेगळाच काहीतरी प्रकार आहे. आता आपण एक काम करू, उद्याच मी माझ्या गुरुजींना बोलवते, तेच काय ते बघतील. एवढ्यात देखील काही शहाण्यांनी विरोध देखील केला. पण आता जणू सगळ्या कॉलनीवाल्यांना पटले होते की काहीतरी असे आहे इकडे जे भूतांना आमंत्रण देत आहे. आणि दुसऱ्या दिवशी गुरुजी देखील आले. पण गुरुजींचे ते रूप पाहताच लहान मुलं जणू घाबरू लागली. ते पाहत होते की फक्त त्यांनी लंगोट घेतली होती आणि हातात एक मोठे कळस आणि त्यामध्ये पाणी आणि थोडीफार राख. ते तसेच तिच्याकडे आले आणि कॉलनीमधल्या लोकांना झालेला प्रकार विचारला. त्यात कॉलनीतले लोक सांगू लागले. पण यावेळेला जे होणार होते याची कोणी अपेक्षा केली नव्हती. चक्क त्याच वेळेला कॉलनीचा ओनर आला आणि ओनर तिथे येताच तो बोलू लागला, काय चाललंय तुमचं हे? तुम्ही कशाला आमच्या कॉलनीचं नाव खराब करतायत? तुम्हाला माहिती आहे तुमच्यामुळे आता इथे कस्टमर येत नाहीत, नाही इकडचा कुठला प्लॉट विकला जातोय. कॉलनी ओनरचे असे बोलणे पाहता सगळे चिडू लागले आणि त्या मालकाने सांगितले, यापुढे जर कोणी असं काही केलं तर मी कायदेशीर कारवाई करेल. पण तिकडेच यावेळेला जणू तसेच ढगाळ वातावरण झाले. मोठा पाऊस पडणार असे वाटू लागले आणि ते गुरुजी बोलू लागले, थांबा, इथे नक्कीच काहीतरी आहे. गुरुजी सहज त्या बाईच्या त्या पुतळ्याकडे जाऊ लागले आणि त्या बाईच्या पुतळ्याकडे जाताच त्यांनी त्यांच्याजवळ असलेली एक राग काढली आणि त्या बाईच्या अवतीभवती फिरत हे मोठमोठ्याने बोलू लागले आणि स्वतःजवळ असलेल्या एक छोट्याशा सुरूनी एक रक्त काढले आणि तिच्या पायाशी पिळले. तिथे जोरात वीज कडाडली. कॉलनीतले लोक तसेच पाहत होते आणि त्यांना दिसून ते पुढचं दृश्य पाहताच ते जोरजोरात किंचाळू लागले आणि धावण्याचा प्रयत्न करू लागले. कारण की ते पाहू लागले की त्या बाईचा तो पुतळा त्यांनी जणू आता रंग बदलला होता. ती आता अक्षरशः पांढरी पडली होती. आणि हो,
ती आता हवेत तरंगू लागली होती. त्यातच त्या गुरुजींनी विचारले, काय पाहिजे तुला आणि काय या लोकांना त्रास देते? आणि जणू रागवलेल्या अवस्थेमध्ये एक किंचाई देत ती बाई बोलू लागली, नाही सांगणार मी, आणि या कॉलनीतल्या लोकांना पण मारून टाकणार. एवढं बोलताच ते गुरुजी देखील चिडत बोलले, नाही सांगणार ना, थांब. त्या गुरुजींनी आपल्याजवळ असलेली एक राख काढली आणि त्यांनी त्या बाईच्या अंगावर टाकली. ती मोठमोठ्याने किंचवू लागली आणि सामान्य रूपात बोलू लागली, सांगते मी शांताबाई. अक्षरशः काही वर्षाआधीच इकडे आमचे एक छोटेसे गाव होते. त्याच गावाची मी सरपंच. या गावामध्ये सांगायचं झालंच तर इकडे मोठे मोठे सर्वांचे शेत होते आणि खूप काही पिकायचे. पण एका दिवशी या गावामध्ये पहिल्यांदाच जणू एक मोठी गाडी आली. सगळे तिच्याकडे तसेच पाहत होते आणि त्या गाडीतून 2 व्यक्ती बाहेर पडले आणि ते आम्हाला बोलू लागले, आम्हाला तुमचे गाव खूप आवडले. एक काम करा, हे करोडोंचा चेक घ्या, सगळ्यांनी आसपासमध्ये वाटा आणि हे गाव लगेच खाली करा. एवढं ऐकताच सगळे गावकरी चिडले आणि आम्ही पैशांसमोर झुगारलो नाही. आम्ही तो चेक तसाच दिला परत. खूप विनंती केली त्यांनी, पण आम्ही काही ऐकलं नाही. पण हळूहळू करून त्या लोकांनी आमच्या गावकऱ्यांना त्रास द्यायला चालू केले. गावामध्ये येणारे जाणारे सगळे रस्ते अडवू लागले. गावामधनं बाहेर जाणारे सगळे जे व्यवसायाचे रस्ते होते ते त्यांनी थांबवू लागला. गावकऱ्यांना त्रास देऊ लागला आणि बघता बघता सगळ्यांना जबरदस्तीने ते गाव खाली करावे लागले. वर्षानुवर्ष गावकरी तिथेच राहत होते, म्हणून ते तिथून ते सोडण्यास तयार नव्हते आणि शेवटी यांनी आमच्या गावाला आग लावून दिली. म्हणून सगळे गावकरी एक एक करत एका झाडावर त्यांनी फाशी घेतली. पण मी प्रण घेतला की जोपर्यंत मी माझा बदला घेणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. पण तुझा पुतळ्याचा काय प्रकार आहे? त्या गुरुजींनी विचारले आणि त्यांनी सांगितले, पुतळा हा मुळात नव्हताच, पण ही माझ्यासारखी स्वप्नात यायची आणि मी हिचा पुतळा इथे बांधला जेणेकरून ही शांत बसेल. तो कॉलनीवर बोलू लागला आणि ती हाडाय देखील. ते मी एवढ्यासाठी बोलत होते कारण की पुतळ्याच्या माध्यमातून मला परत एकदा इथे थांबता येईल आणि ह्या सगळ्यांना भीती दाखवून आता तुला कायमचे मारता येईल. आता तुला मी सोडणार नाही, आता मी तुझाही जीव घेईल. एक वेगळीच किंचाई देत सगळ्या गावकऱ्यांनी आपले कान बंद केले. गुरुजींनी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण जणू ती बाई आता नियंत्रणाच्या बाहेर गेली होती. तिचे ते क्रूर विचित्र रूप हे जणू आता आकाशात देखील चमकत होते. मोठा पाऊस तिथून पडू लागला आणि त्या बाईने त्या कॉलनी ओनरला तसाच पकडला आणि ती बोलू लागली, तुझ्यामुळेच मी मेली. तूच होता ज्यांनी त्या जंगलाला आणि आमच्या गावाला आग लावली. आता तुला मी नाही सोडणार. आणि ती हळूहळू करून त्याच्या गळ्याचा चावा घेऊ लागली. तिने त्याचे पोट फाडले आणि छाती देखील, आणि छातीवर बसून शेवटचा मानेवर वार केला. कॉलनी ओनर तिथेच पडला. सगळे तिथेच धावू लागले. गुरुजी देखील ते सगळे तसेच पाहत होते. काही तास गेले असतील. हळूहळू करून सगळे कॉलनीमधले लोक आपले सामान घेऊन येऊ लागले आणि त्याच क्षणी त्यांनी ती कॉलनी खाली केली. आणि गुरुजी देखील बोलले,
ह्याच्यावर कसलाच उपाय नाही. कॉलनी जशी आहे तशीच सोडा. एवढं बोलताच सगळे तिथून निघून जाऊ लागले, कारण की सगळ्यांनी पाहिले होते त्या बाईचे ते क्रूर रूप आणि तिच्यावर असलेला तो राग, जो तिला शहरामुळे झाला होता. आता त्या कॉलनीमध्ये कोणी नाही राहत. ती तशीच पडू नये. आजूबाजूच्या तिथून जाणाऱ्या लोकांना अनुभव आला आहे की तिथे जणू 30-35 लोक, कधी कधी 100 लोक यांच्याकडे तसेच पाहत असतात. काय वाटतंय तुम्हाला? इथे कधी पुनर्रचना होईल? काही असेच कायमस्वरूपी राहील? ही कथा कशी होती मला कमेंटवर आणि इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. तुमचे काही कथा अनुभव असतील तर इंस्टाग्रामवर आणि मेल आय डीवर सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.